नमस्कार, भारत सुपरफास्ट न्यूज चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. माजी मुख्यमंत्री सुधाकर रावजी नाईक यांच्या जनतेने दिलेली जलक्रांतीचे जनक उपाधी हिसकावून घेणाऱ्या वादग्रस्त शासन निर्णय रद्द करा, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांची मागणी. सविस्तर वृत्त पाहूया. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुधाकर रावजी नाईक यांच्या आयुष्याचे बोधवाक्य ठरलेले पाणी आडवा पाणी जिरवा सारख्या योजनांचे श्रेय इतरांना देऊन सुधाकर रावजी नाईक सारख्या माजी मुख्यमंत्री महाराष्ट्रातील जनतेने दिलेली जलक्रांतीचे जनक ही उपाधी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करणारा राज्य शासनाचा जलसंपदा विभागाचा दिनांक 12/6/2020 शासन निर्णय तात्काळ रद्द होऊन सुधारित शासन निर्णय तात्काळ रद्द करून सुधारित शासन निर्णय काढण्याच्या संदर्भात सरकारमधील विविध मंत्र्यांमध्ये एकमत करण्याच्या उद्देशाने दिनांक 29 सप्टेंबर 2020 रोजी भटक्या विमुक्तांचे राष्ट्रीय नेते माजी खासदार हरिभाऊ राठोड यांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या समवेत असलेले विविध ओबीसी नेत्यांच्या उपस्थितीत शिवसेनेचे वरिष्ठ नेते तथा उद्योगमंत्री नामदार सुभाष देसाई यांची भेट घेऊन पुराव्यासह असलेले वसंत विचारधारा मंच मुंबई महाराष्ट्राचे 45 पानांचे निवेदन देऊन सविस्तर विषय मांडण्यात आला. यासोबत विधानसभा अध्यक्ष नानाभाऊ पाटोले यांच्या दालनात बैठकीसाठी आलेले जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांची भेट घेऊन लवकरच तो शासन निर्णय दुरुस्त करू असे आश्वासन शिष्टमंडळात देण्यात आले. यावेळी ओबीसी नेते बालाजी शिंदे नांदेड, ओबीसी नेते अरुण खरमाटे सांगली, ओबीसी नेते युसुफ मनियार मुंबई, ॲडव्होकेट राकेश भाऊ राठोड, इतर संबंधित नेते यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. भारत सुपरफास्टला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.